मूर्तिजापूर विधानसभा मतदारसंघातील समस्त जनतेला स्वतंत्र दिनाच्या व रक्षाबंधनाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक कोमल सुरेशराव तायडे, सक्रिय युवा कार्यकर्ता राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी मूर्तिजापूर. सुरेशराव गणपतराव तायडे, तालुका अध्यक्ष सकल चर्मकार महासंघ मूर्तिजापूर. माळी समाजाच्या उत्थानासाठी नागपुरात सकल माळी महाधिवेशन. राजकीय पक्षांना मागणार विधानसभा निवडणुकीत सत्तेतील समांतर वाटा. 16 सप्टेंबरच्या महाधिवेशनासाठी राज्यात जनजागृती यात्रा सुरू. सर्वच राजकीय पक्षांकडून समाजाचा वापर केला जातो, मात्र जेव्हा सत्तेतील वाट्याचा प्रश्न येतो तेव्हा माळी समाजाला दूर सारल्या जाते. ही परिस्थिती वर्षानुवर्ष सुरू आहे, त्यामुळे आगामी विधानसभा निवडणुकीत माळी समाजाची पुन्हा फसगत होऊ नये यासाठी सर्व माळी बांधवांनी एक होऊन विचारांचा लढा लढायला हवा. यातून समाजाचे उत्थान करून राजकीय पक्षांना ताकद दाखवण्यासाठी 16 सप्टेंबरला नागपुरात महाअधिवेशन आयोजित करण्यात आले आहे. नागपूर येथील महात्मा फुले शिक्षण संस्थेला 60 वर्ष पूर्ण झाली आहेत. यानिमित्त अखिल भारतीय माळी समाजाच्या वतीने हीरक महोत्सव वर्षाचे औचित्य साधून महाअधिवेशन नागपूर येथील कविवर्य सुरेश भट सभागृह येथे आयोजित करण्यात आले आहे. हे महाअधिवेशन यशस्वी करण्यासाठी संस्थेच्या प्रतिनिधींचा राज्यात प्रचार दौरा सुरू आहे. दरम्यान ही जनजागृती प्रचार यात्रा भंडारा येथे पोहोचली. संस्थाध्यक्ष प्राध्यापक अरुण पवार यांनी महाअधिवेशन घेण्यामागची भूमिका स्पष्ट करून महाअधिवेशन यशस्वी करण्याचे आवाहन केले. यावेळी अरुण भेदे, राहुल निर्वाण, भानुदास बनकर, माधुरी देशकर, अरविंद मंदूरकर यांच्यासह माळी समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. या अधिवेशनाला माळी समाजातील विविध राजकीय पक्षातील नेते मंडळी उपस्थित राहणार आहे. महात्मा फुले शिक्षण संस्था 60व्या वर्षात पदार्पण करीत आहे. संस्थेअंतर्गत सांस्कृतिक सभागृह, महिला कर्मचारी वसतिगृह, ITI, वाचनालय व अभ्यासिका चालविली जाते. संस्था समाजातील विद्यार्थ्यांना अनेक शैक्षणिक सुविधा पुरवित असते, तसेच अनेक सामाजिक उपक्रमांसह उपवर वधूवर मेळावे देखील आयोजित करीत असते. राज्यात माळी समाजाची संख्या 2ऱ्या क्रमांकाची असतानाही राजकीय सत्तेत समान वाटा सर्व राजकीय पक्षांनी दिला पाहिजे, मात्र तसं होत नाही, त्यामुळे माळी समाजाची प्रगती खुंटली आहे. समाजात संघटन शक्तीचा अभाव असल्यामुळे राजकीय पक्ष आपली दखल घेत नाहीत. या अधिवेशनातून आपली संघटन शक्ती वाढवण्यासाठी संघटित होऊन काम करणे गरजेचे आहे, असे प्रतिपादन पवार यांनी यावेळी मार्गदर्शनात केले. या महाअधिवेशनात फुले दाम्पत्यांना भारतरत्न द्यावा, पुण्यातील भिडेवाड्याचा जीर्णोद्धार करावा, संत्रा उत्पादकांसह सर्व शेतकऱ्यांसाठी धोरण राबवावे या विषयावर चर्चा होणार आहे. प्रशांत देसाई, महावॉइस, भंडारा.